नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला मस्तपैकी असा चिकन रस्सा दाखवणार आहे। खूप छान लागतो अशा ज्या पद्धतीने मी आपल्याला चिकन रस्सा दाखवणार आहे तर आपला हा चिकन रस्सा आता कसा बनवायचा ते बघूयात आणि ते सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये। तर त्याच्यासाठी इथे मी चिकन घेतलेला आहे। चिकन जे आहे ते दही आणि हळद लावून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे। तर त्याच्यामध्ये मी बटाटा सुद्धा घेतलेला आहे एक, म्हणजे माझ्या छोटीला बटाटा आवडतो त्यामुळे मी त्याच्यामध्ये एक बटाटा घातलेला आहे। चिकनमध्ये बटाटा घातला तर बटाट्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते। तर आपल्याला हे 10 मिनिटासाठी चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर आता चिकनसाठी मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे बारीक कापून, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून। ते टोमॅटोऐवजी आपण प्युरी घेतली तरीसुद्धा चालेल। त्यानंतर इथे आलं लसूण मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे। तर आता इथे मी भांडं ठेवलेलं आहे तापत। त्यानंतर आता गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात। तर इथे तेल घालून घेतल्यानंतर 5-6 काळी मिरी, तेजपत्ता घालून घेतलेला आहे। त्यानंतर जे आलं लसूण पेस्ट आपण घेतलेली ती घालून घेतलेली आहे। ती आधी तेलामध्ये फोडणीला घालायची, म्हणजे त्याने आपल्या चिकनला खूप छान टेस्ट येते। तर इथे आलं लसूण जे आहे आपली छान असं रंग आलेला आहे। त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे। कांदा जो आहे तो सुद्धा आपल्याला चांगला एकदम मऊ होईपर्यंत शेकवायचा आहे। तर इथे बघा कांदा चांगला मी परतून घेतलेला आहे आणि त्याला आता आपल्याला किंचित असं मीठ घालायचं आहे, म्हणजे आपला जो कांदा आहे ना चांगला मऊ होईल। जास्त वेळ लागत नाही आपला कांदा भाजायला। तर इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि चांगलं परतून घेऊयात। आणि परतून घेतल्यानंतर आपण आता 5 मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात। तर इथे आता आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवूयात। तर आता 5 मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूयात। कांदा बघा आपला मस्त असं नरम पडलेला आहे। तर आपल्याला पुन्हा त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि कांदा चांगला मऊ झाल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे। तर आपण जो टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे तो घालून घेऊयात आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता अमूल बटर घालून घेऊयात। तर आपला 1 चमचा असा होईल इतका अमूल बटर घालून घ्यायचा आहे, त्याने खूप छान टेस्ट येते आपल्या चिकनला। तर इथे आता बटर घालून घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करून घेतलं आहे। त्यानंतर पुन्हा झाकण ठेवूयात, टोमॅटो जरा मऊ करून घेऊयात। तर इथे 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं बघा। तर छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे कांदा टोमॅटोची, आणि छान असा कांदा टोमॅटोसुद्धा आपला मऊ झाला आहे। तर आपण आता मसाले घालून घेऊयात। त्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 चमचे इतकं लाल तिखट घातलेलं आहे, हळद घालून घेतलेली आहे, त्यानंतर धना पावडर घातलेली आहे। त्याच्यानंतर 1 चमचा आपला जो बिर्याणी मसाला मिळतो ना तो घालायचा, त्याने खूप छान टेस्ट येते आपल्या चिकनला। तर चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाले आपले, आणि मसाले घालतानासुद्धा नेहमी गॅस जो आहे तो आपला स्लो ठेवायचा, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते करपले जात नाहीत। तर आता परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये किंचित असं वाटण घालायचं आहे। तर आता इथे मी चांगलं परतून घेतलेलं आहे, आपले मसाले छान असे तयार झालेले आहेत। तर इथे मी थोडंसं वाटण घातलेलं आहे, म्हणजे छान अशी ग्रेव्ही आपली तयार होईल। तर आपलं वाटण जे आहे ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या कांदा टोमॅटोमध्ये, आणि छान असं मसाला बघा आपला चिकनचा तयार झालेला आहे। तर मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती पुन्हा स्लो गॅसवरती 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे छान अशी तयार होईल आणि चांगली शिजली जाईल, तिला व्यवस्थित तेल सुटेल। तर इथे बघा 2-3 मिनिटं झालेली आहेत। आता बघा मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे। पुन्हा एकदा तिला चांगलं मिक्स करून घेऊयात। मिक्स केल्यानंतर आपलं जे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते घालून घेऊयात। ते घातल्यानंतर चिकन जे आपलं आहे ते चांगलं परतून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले वगैरे आहेत ते आपल्या चिकनला बटाट्याला व्यवस्थित लागलं जातं। आणि चांगलं मिक्स केल्यानंतर आपल्याला रस्सा करायचा आहे चिकनचा। आपण चिकन सुक्कं नाही करणार आहोत। जर आपल्याला सुक्कं करायचं असेल तर अशाच पद्धतीने करायचं, किंचित असं पाणी वाफवून, ते सुद्धा खूप टेस्टी लागतं। तर आता आपण रस्सा करणार आहोत त्यामुळे मी इथे पाणी घालून घेते। आपल्याला जसा रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं। चिकन आपलं चांगलं मऊसूत शिजवून घ्यायचं आहे। मी जे आपलं मिक्सरचं भांडं होतं तेच धुवून घेतलेलं आहे। तर ते पाणी घालून घेतलेलं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आपलं जे चिकन आहे ते स्लो गॅसवरती 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपलं चिकन बटाटा चांगला मऊ असा शिजला जाईल।
तर आता इथे बघा मस्त अशी ग्रेव्हीसुद्धा तयार झाली, छान असा रंगसुद्धा आलेला आहे. तर आता आपण 10 मिनटासाठी झाकण ठेवून घेऊयात. तर आता 10 मिनटं झालेली आहेत बघा. मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे आपल्या चिकनला आणि छान अशी ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. तर आपण चेक करून बघूयात. तर अशा पद्धतीने तुम्ही कधी ते चिकन बनवून बघा, खूप टेस्टी लागतं. रोज त्याच पद्धतीने खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो, मग ह्या पद्धतीने करून बघा. तर आपण आता पुन्हा एकदा मिक्स केल्यानंतर 5 मिनटासाठी झाकण ठेवूयात. तर इथे बघा 5 मिनटं झालेली आहेत. आपलं मस्त असं चिकन एकदम तयार झालेलं आहे. आपल्याला रस्सा जास्त नको आहे, थोडासा रस्सा पाहिजे, त्यामुळे मी इथे जास्त पाणी नाही घातलेलं आहे. आणि छान अशी ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. बटाटा अगदी सहजपणे तुटला गेला. याचा अर्थ आपलं चिकन जे आहे ते रेडी झालेलं आहे. तर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्यानंतर वरून आपल्याला पुन्हा 1 चमचा बिर्याणी मसाला घालायचा आहे आणि आपल्या चिकनची टेस्ट खूप छान वाढते. बिर्याणी मसाला घातल्यानंतर कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर मस्त अशी बघा आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. झटपट अशी, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आता पुन्हा एकदा मिक्स केल्यानंतर आपल्याला तिला 1 मिनटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे, कारण आपण मीठ घातलेलं आहे. ते व्यवस्थित सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. तर झाकण ठेवून देऊयात. तर आता 1 मिनिट झालेलं आहे. तर आपण आता चेक करून बघूयात आपलं चिकन तयार. तर इथे बघा मस्त असं आपलं चिकन रस्सा तयार आहे. छान अशी ग्रेव्हीसुद्धा आहे. चवीलासुद्धा खूप टेस्टी लागतं हे चिकन रस्सा. तर तुम्ही अशा पद्धतीने झटपट असा हा चिकन रस्सा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.